सारखे मासे आणि चिकन खाऊन कंटाळा आला म्हणून म्हटलं या संडेला मस्त अगदी असा काळ्या खेकड्याचा रस्सा बनवूया. म्हणून काळे खेकडे आणण्यासाठी खास मार्केटमध्ये गेले आणि खेकडेवाल्यांना सांगितलं की आम्हाला बघून बघून मोठे मोठे असे काळे खेकडे दे. आम्ही 1 किलो काळे खेकडे घेतले. तर त्याच्याकडनंच त्याचे हे मोठे डेंगे असतात ते पाय तोडून घेतले आम्ही, कारण ते सहजासहजी सगळ्यांना जमत नाही. त्यानं तसं आम्हाला तोडून दिलं, बरोबर त्याचं माप केलं, 1 किलो भरले आणि त्याच्याकडनं घेऊन मग नंतर घरी आलो. तर पावसाच्या सीझनमध्ये हे काळे खेकडे भरपूर भेटतात आणि याचा या दिवसामध्ये केलेला रस्सा खूप चांगला लागतो. लेक काही काळ्या खेकडे खात नाही, मग त्याच्यासाठी बांगडे घेतले फ्राय करण्यासाठी आणि मोदकं घेतलेले मी, त्याचा सार केला. त्याचा व्हिडिओ पण मी अपलोड केलेला आहे, नक्की बघा. तर हे बघा, हे 1 किलो काळे खेकडे आहेत. आता हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. ह्याला खूप असे वरतून घाण वगैरे असते, तर 4 ते 5 वेळा पाण्याने हे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतर साफ करून घ्यायचे. तर साफ करताना बघा, दोन्ही हाताने त्याला असं मध्ये पकडून त्याचं असं कवच बाजूला काढायचं आहे. आणि याच्या बाजूला हे बघा, हा जो पार्ट असतो ना तो सगळा काढून टाकायचा आहे. दोन्ही बाजूंना असतो तो, तर ते दोन्ही बाजूचं जे असेल ते सगळं काढून टाकायचं आहे. आणि इथं मधल्या भागात पण असं थोडंसं बाहेर आलेलं असतं, ते पण सगळं काढून टाकायचं आहे. खेकडा आपल्याला व्यवस्थित साफ करून घ्यायचा आहे. आणि हे मागचं जे कवर असतं छोटं ते पण काढून टाकायचं आहे. त्याच्या मागे पण कुठं काही घाण वगैरे असेल तर ते पण सगळं काढून टाकायचं आहे. तर अशा प्रकारे मी हे सगळे खेकडे आहेत ते साफ करून घेतलेले आहे. त्याच्या कवचाच्या दोन्ही बाजूला जे असतं ना थोडासा मांसल भाग असतो तो काढून घ्यायचा आहे आपल्याला, तो वापरायचा आहे आपल्याला. पण त्याच्यामध्ये जो असतो ना थोडंसं घट्टसर असतं त्याच्यामध्ये, ते आपल्याला वापरायचं नाही आहे. त्यामुळे ते कवचासोबतच फेकून द्यायचं आहे आपल्याला. फक्त साईडने जेवढं असेल तेवढं सगळं काढून घ्यायचं आहे. त्याने रस्स्याला चव खूप चांगली येते. आणि हा जो प्रत्येक खेकडा आहे ना तो असा पाण्याखाली धरून असा स्वच्छ धुवून घ्यायचा, कारण आतमधनं पण थोडी थोडी अशी मळ असते. खूप पाण्यामध्ये असतात हे, गोड्या पाण्यामध्ये, चिखलामध्ये, त्यामुळे ह्यांना खूप अशी घाण असते. त्यामुळे हाताने स्वच्छ अगदी हे धुवून घ्यायचे. प्रत्येक खेकडा मी असा स्वच्छ धुवून घेतला. 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत हे खेकडे. बघू शकता ह्याचे जे मोठे डेंगे आहेत ते मी बाजूला ठेवलेले आहेत. हा जो मधला भाग आहे तो, आणि याचे जे पाय असतात ना तर ते आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. पण या खेकड्यांना आम्ही मोठे खेकडे आणलेले, त्याच्यामुळे याचे आम्हाला पाय पण थोडे मोठे भेटले. मग ते थोडे मोठे पाय मी बाजूला ठेवले आणि जे बाकी जे उरलेले होते, जे छोटे फार होते, तर ते मी मिक्सरला फिरवणार आहे. तर याचं जे आपल्याला अर्क सगळा काढून घ्यायचा आहे, त्यामुळे आपला जो रस्सा आहे ना त्याला चव खूप चांगली येणार आहे. तर हे छोटे पाय आहेत ते सगळे मिक्सरच्या जारमध्ये मी घालून घेतले आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आपल्याला आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. अगदी बारीक करायचं आपल्याला याला. तर मिक्सरला चांगलं असं बघा मी फिरवून घेतलं, मस्त एकदम बारीक झालेलं आहे. आता हे गाळून घ्यायचं आहे. तर चाळणी घ्यायची, खाली एक भांडं ठेवायचं आणि हे सगळं काढून घ्यायचं. त्याच्यासोबत थोडं पाणी घालायचं आणि मस्त दाबून दाबून घ्यायचं आणि याच्यातला सगळा जो अर्क आहे तो काढून घ्यायचा. आणि हे बघा, वरती जो सगळा कचरा राहतो तो, त्याचे जे वरचे हे असतं कवच असतं ना ते असतं. आता फोडणी करून घेऊया. फोडणीसाठी मी टोपामध्ये तेल गरम केलं आहे. फोडणीसाठी तुमच्या आवडीप्रमाणे इथं तेल घाला, कमी किंवा जास्त. नंतर 1 मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो असं मस्त परतवून घ्यायचा चांगला, अगदी मऊ पडेपर्यंत. कांदा मऊ पडल्यानंतर मग मी याच्यामध्ये हा माझा घरगुती मालवणी मसाला 1 वाटी घातलेला आहे. 1 मोठा चमचा मी इथं काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा मी इथं हळद घातलेली आहे. मसाल्यांची क्वांटिटी तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तुमचा कुठलाही घरगुती मसाला इथं वापरू शकता. पण हा जो रस्सा असतो ना तो थोडा झणझणीत बरा वाटतो, म्हणून इथं मसाल्यांचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं. नंतर साफ केलेले सगळे खेकडे घातले, त्याच्यासोबत 4 आमसुलं पण घातलीत आणि चवीप्रमाणे इथं मीठ ॲड करायचं आहे. आणि आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं, म्हणजे सगळा जो मसाला आहे तो या खेकड्यांना छान अगदी लागतो. हे बघा, सगळा मसाला या खेकड्यांना मस्त असा लागलेला आहे. आता जे मगाशी आपण पाणी काढून ठेवलं आहे तर ते हळूहळू ओतायचं, एकदम ओतायचं नाही आहे, कारण याच्या शेवटीसुद्धा थोडंसं ते कवच वगैरे राहिलेली असतात त्याची. त्यामुळे शेवटचा जो पाण्याचा भाग आहे ना तो आपल्याला घ्यायचा नाही आहे. थोडंसं असं तिरकं धरून पाणी ओतायचं आणि शेवटचा पाण्याचा भाग टाकून द्यायचा आहे आपल्याला. आणि पुन्हा हे सगळं छान असं एकत्र करून घ्यायचं. आणि नंतर मग ह्याच्यामध्ये थोडं परत पाणी घालायचं आहे, कारण आपण आता हे शिजच ठेवणार आहोत. तर याला एखादी उकळी येऊ द्यायची, लगेच झाकण ठेवायचं नाही, उकळी येऊ द्यायची. आणि 15 मिनटासाठी मीडियम गॅस फ्लेमवर हे चांगले असे शिजवून घ्यायचे. खेकडे शिजायला जास्त वेळ लागत नाही, 15 मिनटं झालेली आहेत. बघा, मस्त अगदी खेकड्यांना वाफ लागलेली आहे. खेकडे छान अगदी शिजलेले आहेत. आता याच्यामध्ये मी हे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ते घातलेलं आहे. तर थोड्याशा तेलावर थोडं आलं,
लसूण आणि कांदा परतवून त्याच्यामध्ये ओलं खोबरं आणि कोथिंबीर घालून मी छान भाजून घेतलं आणि हे वाटण तयार केलं. आणि याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तुम्हाला रस्सा केवढा पातळ पाहिजे त्या प्रमाणामध्ये इथं पाणी ॲड करायचं आहे आणि याला एक वाफ येऊ द्यायची आहे. तर चांगली अशी उकळी येऊ द्यायची आहे बघा, मस्त एकदम. नंतर सगळ्यात शेवटी याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे आणि आपला झणझणीत असा हा मालवणी पद्धतीने हा जो काळ्या खेकड्यांचा रस्सा आहे तो तयार झालेला आहे. इथं वाटण तयार करताना मी ओलं खोबरं वापरलेलं आहे, त्याच्याऐवजी तुम्ही सुकं खोबरंसुद्धा वापरू शकता. खूप झणझणीत आणि चमचमीत असा हा रस्सा तयार होतो, एकदम भारी. तुम्हाला जर सर्दी वगैरे झाली असेल ना, तर हा जर रस्सा पिलात तर तुमची सगळी सर्दी जी आहे ना ती निघून जाईल. तर गॅस बंद केल्यानंतर 10 मिनिटांनी जर तुम्ही असा हा जर भांडं उघडून बघितलं, त्याला असा मस्त असा लालसर असा तवंग येतो आणि मस्त झणझणीत एकदम मस्त पॉवरफुल असा आपला हा काळ्या खेकड्यांचा रस्सा इथं तयार झालेला आहे, बघू शकता. तर पावसाच्या दिवसात हे असे खेकडे मिळतात, त्यांचा रस्सा नक्की करून प्या, तब्येतीसाठी उत्तम असतो. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. थँक्यू.